विठ्ठल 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 माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरे जातीरी, आहे भीवरे जातीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. बाप आणि आई, बाप आणि आई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझी विठ्ठल रखुमाई, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरे जातीरी, आहे भीवरे जातीरी, माझे माहेर पंढरी. कुंडलिक राहे बंधू, कुंडलिक राहे बंधू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू, त्याची ख्याती काय सांगू. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरे जातीरी, आहे भीवरे जातीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी. माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, माझी बहीण चंद्रभागा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा, करीतसे पापभंगा. माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरे जातीरी, आहे भीवरे जातीरी, माझे माहेर पंढरी, माझे माहेर पंढरी, आहे भीवरे जातीरी, माझे माहेर पंढरी.
या ह्यासाठी मला हुजूर झाला असतं तू तुझ्या भेटेल तुला नकार दिला असता रे. हा बघ, या नाटकाचा सूत्रधार मी असेल. मागा प्रॉम्प्टिंग करा नको, नाटकाला करू आता मंडळी ह्या चपल्या प्रॉम्प्टिंगच्या बोलण्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका. त्याला अशी मध्ये मध्ये करण्याची लय सवय असते. हा तर मी काय सांगत होतो, गावात नाटक करूचा म्हणजे काय एक एक डोक्यात टाकलं तुम्हाला माहिती असा नटींचा माहिती असा नटी म्हणजे सुळावरची पोळी. मुंबईतून हायूची म्हणजे तिथं आऊस पापूस बरोबर येतो आणि असलं तर घर सुद्धा येतो. घर आमचा परवडणार नाही, कोण देणार नाही. गेल्या 15 वर्षाचा माझा अनुभव. मी तसलाच निष्काम हे सगळं सहन करतो. आणि समजा गावातला एखादा पोरगाचं नाटक तयार झालो तर त्याचा आऊस बाबू त्याला परवानगी देणार. अरे पण माझ्या डोक्याशी तुझं काय अरे पण तू घाबरा रे. हा म्हणजे मी काय म्हणतो धोत्राचा नटीचा. हा तर नटीच्या अडचणीवर मात करून विश्वास टाकून धार्मिक जागा मिळणार ना. आणि एवढी तर नेमकी देवळात. आता देवळात तालीम करूचा म्हणजे काय एक डोक्यात काम असा तुमचा माहिती असा. हो दर 4 दिवसात कुणाच्या ना कुणाच्या घरात कोणतरी जन्मात येतात नाहीतर खपतात तरी. म्हणजे सुवेर आणि सुटका देवळात तालीम घेऊन केअर नाही. या अडचणीचा तुम्ही विचार केला. आणि ह्या काय त्या माणसावर धडाकीला चालत बसली. झाडावर माणसं चढून बसली. अरे गो श्रीच्या पिंपळावरच्या मुंड्यासारखं मगापासून तू माझ्या मांडीच्या बघत हा तर म्हणजे झाडावरची माणसं खाली उतरल्याशिवाय मी काय नाटकात सुरुवात करतो नाही. धमकी देऊ नको. तुमच्या धमक्या घाबरणार होता त्या सरपंच ना. अरे 15 वर्ष गावचा सरपंच म्हणून गावची शिस्त बिघडता कामा नाही. म्हणजे नाटकात उशीर झाला आम्ही मान्य करते, पण नाटकात उशीर कित्याक झालो नाजूकशी अडचण इली असा. हो आमच्या द्रौपदीची बायको म्हणजे द्रौपदीची बायको म्हणजे द्रौपदीचा काम करणाऱ्या पार्ट्याची बायको वाढत झाली असा. एका योग थोडा उशीर झाला पण रंगात गेला लागला तो. कारण घराकडची नेता आपल्या बायकोचा कापड बोलता बांगड्या बिंगड्याचा घालून दिलेला होता. आता काय न्हाव्यापासून दाढी मिशी भाजून घेतल्या आणि वाईट स्लेट पावडर तोंडात लावल्या. काय झाला आतापर्यंत जशी कळ सोसला तसं आणखी थोडा वेळच होता. मी थोड्या वेळात नाटकात सुरुवात करते. तुमचा आभार कसा मानू तर हात मोका करणार. मी सरपंच झाल्यापासून देवी भगवतीच्या कृपेमुळे आणि गणेश नाथ यांच्या पुण्यामुळे जे जतेचा कार्यक्रम सोयीत पार पडून आणलेला होता. तसेच त्या जागेचे मालकाचं नाव काय आहे स्वतःला मालक. अरे मालक तुझ्या खिशात होते. मेला मी उगाच आणू आकडा नको तर जागेत जाऊन बस. जागेत बस. हा तर मंडळी या जागेचे मालक अभिषेक पडवळ नामूलची जागा वापरायला त्याबद्दल तसेच आमच्या शाळेतील मामनकरबाई हिनं वेळ काढून नाट्याच्या मध्ये स्वच्छ क्षण काढून दिल्याबद्दल तसेच गयाना प्रसादी सुगम संगीत मंडळी आमच्या नाटकात विनामूल्य संगीत दिल्याबद्दल तुम्ही काय चालवलंय रोज ते गप्प करतोय. पण तात्या मी करायचं भाषण शेवटी आवाज प्रदर्शनाच्या अरे महाराज खड्ड्यात तू किती बाहेर होतो ना म्हणा. तुम्ही धर्मराजाचं वाक्य म्हटलं म्हणून मी आलोय. काय धर्मराजाचं रजिस्टर वाक्य असा त्यांनीच म्हणावे. काय सांगा तुझ्या औषधी बाबा तुझं नाव जपून ठेवल्या पण इतर पण ठेवता कामा नाही. हरकत नाही. आता घंटी मला भेटेल रे. तो काय कोपऱ्यात होतो माझ्या काय जवळच काय घंटा करायचा घंटा. अरे बाबा नाटका कसं घंटा घंटा घेऊन ये. तो घंटा गावली ना अजून घेऊन चिडलेली दिसतो. डोको आणि सांगतो डोको घेऊन काय रे गुरु काय पाणी. अरे वेळा हवे सर कोणा झाला घंटेची आपली गो म्हणून औषध गो. हा
घेऊन ये अच्छा काय रे कधी घ्या आमची तिरडी बांधा बे ढोकोबाचं टाकी नको म्हाका नाटक बघूचे आसा मी खंय बसू काहीतरी काय बोलू नका लोक ते खवळे बाबा कुठं करून मी गप करते आणि तू किती कळलं झाशीच्या राणीसारखी ऐकलंस ना काय ना मी चार दोघांची मी समजूत काढेन तुझ्या हौशीचं होतो अगं तू जर लोकांची समजूत पार केलं तर लोक माझ्या नावाच्या तर आम्हाला कोण आहे अहो पण कोपऱ्यात कोपऱ्यात म्हणजे तसं नाही तो आणि महिन्यातून किती वेळा बसलं कोपऱ्यात काय काय बोला नका आणि काहीतरी एक भक्कमशी खुर्ची बघ साधारण हिचा आकार बघ मी त्या बिचाऱ्या खुर्चीचा आकार बघ आजूबाजू लेचो पेचो माणूस बसू नको अजिबात त्या बिचाराचा का मला वाईट झाला तर माझी जबाबदारी या नाटकाचा सुभेदार कोण होय ना मग तू म्हटल्यावर तुम्हाला होता का विचारा नको तर जवळ पहिली घंटाची अर्धी बाजू राजरावर पुढे बोल दुसरी घंटाची सगळी बाजू राजरावर पुढे बोल नाही जिथे तू पुढे बोला आणि तिसरी घंटाची द्रौपदीचं सगळं द्रौपदी सगळ्याचा मी काय रे तुझं बापूच का म्हणून गेलीच रे भावना माझी माझ्या एका डबा पडून तुझा माझ्या तोंडाचा गाठा केला आणि तो काय तर तिसरी घंटा घेऊन तिसरी घंटा घेऊन हायसून पण हा पण तिसरी घंटा घेऊन तर डबा याच्या पोटकीचं वाकलं माझ्या स्वभावाचं पोट म्हणत आहे कुठल्या डबा 2 घंटा दिलेला वाटतं त्या तो धावा पाठ करते याला घेऊन लोक नाटकात सुरुवात करतात पाठवून तात्या गेले कोण पांडुतात्या परिस्थिती एकदम आटोक्याला गेल्या पांडुतात्या गेले पांडुतात्या गेले पांडुतात्या गेले समोर कोण वाचला तुझा बापू हळू बोला माझा बापू नाटका दिला अहो पण काम नाही महत्वाचा संगीतवाले मंडळीची चिठ्ठी तुझ्या तोंडात अरे भेटून निघून गेली नसती काय तुझ्या तोंडात मला फसा वास बसलाय का रे त्याचं काय झालं तुम्ही शोधत खय मी गावात ना होय काय जरा तुकारामाची आठ आहे तुकारामच म्हणाल पांडुतात्या आत्ताच भागून गेले सूत्रधाराची चालू करतात तो काय तो मारत रे
ते घेतलं पण मी थेटर गेलं या हैसर मला सांगा त्या खुळ्याने काय हा. आणि तुझ्या तोंडात मला कसा वास येतो ना तो चावच्यासाठी तोंडात काहीतरी को त्या जोशी मात्रांका जर कळला तर पुढच्या वर्षी पोट ओळख ठेवतलंय चिठ्ठी कळायचा चिठ्ठी कसली चिठ्ठी यात का चढली अरे रेड्या तू सांगितलं जरा संगीतला मंडळीत काहीतरी चिठ्ठी हा ती चिठ्ठी होय चिठ्ठी कुठे अरे, काय ठेवा? गावली. गावले काय पण जागा शोधून काढण्यात अरे वेड्या तर धनुष्य दिनाचं काय चिठ्ठी ठेवा काय म्हणा पण पुढे बघा औषधी बाबाचं नाव वर काढशील तू. काय लिहिलं चिठ्ठी अहो चूक ना अरे वा. अहो पण विषय अरे विषय पडलं तर पडाने चिठ्ठी वाच असंय वाच. आता काय करतोय रे चलो खाली ठेवू नको अरे हा, अर्जुन म्हणा अर्जुन अंबाड्यात लाग आली तर मी तुला अर्जुन केलं म्हणतात सांगतो अर्जुन म्हणा सोय पडे चिठ्ठी वाच असंय आता श्रेयोस पांडुदादा घ्या सहा टांग नमस्कार या काय तुझ्या आवशी बाबा तुला स्पेशल नमस्कार शिकवया ओके. अरे 6-8 आहे ना हा. साष्टांग नमस्कार बरोबर. किती तारखेला तुला शब्दांची तोडफोड करून शिकवलं ना रे आता काय असंय श्रेयोस पांडुदादा घ्या टांग नमस्कार कळण्यात अतिशय दुःख होत आहे की शामराव मटुकरे यांची 92 वर्षाची सुई नादी अचानक अकाली निधन पावल्यामुळे गजानन पाटाची सुगाव संगीत मंडळीची सारी वाद्ये प्रेत यात्रेत गेली आहे तरी आज रोजी होणाऱ्या संगीत वास्तवरा या नाटकात संगीत देता येणार नाही तरी कृपया नाटकातील गाणी किंवा गाणारी पात्रे वगळून नाटकातील काही सिद्धीस देण्याची कृपा करावी तशी पद्धत समज आपले कृपा अभिलाषी हो बोला गपरा कुणाक म्हटणार आहे अहो, तुमका नाही हो गपरा म्हणजे गजानन प्रासादिक सुगम संगीत मंडळाचा योजना. काय माहिती लिहून रोनी योग असणार हे किरकम टाकताना चालू जाओ. कर काय एक तुमच्या आवडीचे पावले कोणीला मास्तर म्हातारी मिळली तरी रांडीच्या म्हातारीस मला एक आजच बरा बोलतो सापडला माझ्याकडे होता आपण आपलं नाटक संपल्यावर प्राण सोडायचा भाऊ. मेहंदी ना मला ते तिथल्या सरकारचं राशन वाचलं लाल असं वाचला. आणि संगीताचा घोर आला त्याच्या काय बोला संगीताचा बरोबर म्हणजे तुमका माहिती ना हो जोशी माता गजानन प्रासादिक सुगम संगीत मंडळाची सगळी माहिती वाचपा गेली असं बोलताय काय झालं तुम्ही? सगळी वाचपा माहिती गेली असं. काय गोंधळ त्या गोप्यान सुट्या जगाला 2 घंटा दिले असत 3री घंटा गावात गेलो होता 3री घंटा घेऊन एवढी काय तर संगीत आपण उपाय झाला हो यायच्या आत. हा तात्या, इकडे. तात्या, आपण समजा असं केलं तर मास्तर आपण असंच करूया. तसं नाही जाणार. सांगशाल तेव्हा ना. आपण समजा द्रौपदीची सगळी गाणी समजा नाटकातून काढून टाकली तर मास्तर त्याच्यापेक्षा मी असं म्हणतो की आपण द्रौपदीकडे नाटकातून काढून टाकलं तर कसा तात्या वस्त्रानं मुळात करायचं तुमचं की माझं मास्तर नाटक वेळेवर सुरुवात झाली नाही तर लोक तुमचं माझं वचन करते हे लक्षात ठेवा
परमेश्वरानं निर्माण केलेला तो नटसम्राट. अरे काय तो आवाज, काय ती धडक, काय ते चालणं, काय तो अभिनय आणि काय ती नजर फार फार डोळ्यासाठी. हॅमलेटची आई अंककोटीची कोपऱ्यात. हॅमलेट नानाच्या रसारसात गेलेला, सारं नाटक त्याचं प्रेक्षकांच्या अंगावर आलेलं. आणि हॅमलेट एखाद्या विजेच्या रोळाप्रमाणे आईवर शब्दभेद करीत झाला. बैस बैस बैस. अरे तुम्हाला नवला. अरे ही नानाची तुम्हाला एक छोटीशी झलक करून काय मात्र त्याच्या हातासमोर बाजारात उभा करा. या एकाच बाणात त्याचा शिर धडा वेगळा करतो. मी तुकारामाच्या अड्ड्यावर गेले हे मास्तर पुढे बऱ्या बोला नक्की सांगते मास्तराच्या अंगात दिला का तात्यांना बोलतो. गोप्या तात्यांना बोलाव. तालुका रत्नागिरी, जिल्हा रत्नागिरी, वाया सुद्धा रत्नागिरी. पुन्हा रत्नागिरीला सोडून द्या एवढं राणी काय. अरे तेच काम त्याकडे नको तेव्हा आमच्या नाटकात किती आणतो बोल कसलं बसतो कोंबडा वया खबरा वया कोंबडा वया या वयात गोष्टी मास्तरांना काय सोडा. काय चालवाय तुम्ही. तात्या मी रघुनाथ त्र्यंबक जोशी शाळेचा ड्रिल मास्तर यांचा तालीम मास्तर. अभिनय कसा करायचा त्याचं यांना प्रात्यक्षिक करून दाखवतो. तुम्ही आता तुझ्या बोलण्यासाठी काय नांदी आणि नंतर तुमच्यापेक्षा जास्त माझा रस्ता बनलाय. सकाळपासून तुमच्या माझा बोलून बोलत एक हजार रुपये कळव जा. नांदेला सुरुवात करा. प्रभू पदा
असला कुठे बारे राम राम रघुतमा अरे रघुतमा घेऊन कशी दिले म्हणजे म्हातारी गेली नाही तर नाही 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 रडू कोसळले सकलाची कारण म्हातारी जगली मी म्हणतो त्याप्रमाणे माझ्या सुरात नांदेला सुरुवात करा. काय गडबड नाही करायची. तुमच्या तोंडा अरे आता मी काय लावला कोण बोलत आहे? कोण बोलत आहे? इकडे यावा बोलतो साला गुडगुडू नये का आता गुडगुडू मारतोय मी कधी बोलतोय का या गावात तुम्ही किती वर्ष झाली नाटक करताय? अरे आमच्या पिढ्या पिढ्या बरबाद झाल्या त्या नाटकात करा तात्या तुमच्या पिढ्या पिढ्या का बरबाद झाल्या ते आज माझ्या लक्षात आलं. नशीब माझा तुमच्या लवकर लक्षात येईल. मला सांगा तात्या, एका तरी नारळाच्या डोक्यात अशी कल्पना आली की नांदी पूर्वी नारळ ठेवायची. एवढी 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 अक्कल नाही नांदीच्या नारळ ठेवायची. आणि मला शिकवता चालेल फुकटचा उभा पडता फुकटचा उभा. एकदम दुर्योधनाच्या भूमिकेत शिरला तुम्ही ह्या नाटकाच्या तालीम असता किंवा तुम्ही तरी आठवण करून देऊ पाहिजे होती नांदी वगैरे नारळ ठेवायची. बरोबर आहे तात्या, तुमच्या धोत्रापासून तुमच्या नारळापर्यंत सगळी आठवण लीज करून द्यायला हवी. अरे तुझा नांदी अगोदर इथं नारळ नाही ठेवला त्याचा काय परिणाम झाला तुम्हाला माहिती आहे? अरे खिश नारळ सेवन दिला माझे निधी 10 नारळ फोडले तरी सुटेला. अरे नशीब त्या सेवंतीच्या जागी आपला बाबू नकडे होता. बाई माणूस जर असती तर तिच्या इज्जतीचा पंचनामा झाला. गेल्या वर्षी कोणी कोणा मिठ्या मला 10 वर्ष म्हणाला नानी सोडा विकत आणलं होय तुझं काय बरोबर गावातल्या पहिला पण मला इथे नारळ शिल्लक ठेवल्या नारळ ठेवूया मास्तर नारळ आणलेला होता तेव्हा नारळ ठेवून घ्यावा. नाही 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 तात्या,
तुम्ही या गावचे सरपंच आहात तेव्हा खरं म्हटलं तर हा नारळ ठेवायचा मान तुमचा आहे. अहो मात्र तुम्ही या नाटकाचे तालीम आहात तेव्हा खरं म्हटलं तर थोडं मान तुमतो तेव्हा तुम्ही नारळ घेऊन आम्ही जरी तालीम मास्तर असतो तरी आम्ही का आमची बदली झाली की आम्ही तुमचा रत्नागिरीला ना. तुम्ही या गावचे कायमचे रहिवासी आहात तेव्हा खरं म्हटलं तर नारळ ठेवायचा मान तुमचा आहे. नारळ ठेवूया. आपण बरोबर तुम्ही म्हटलं तर आपण बरोबर स्वतःच्या हाताला वापरा. मी काय म्हणतो आमच्या सर्वांमध्ये तुम्ही ज्येष्ठ आहात तेव्हा खरं म्हटलं तर हा नारळ ठेवायचा मान तुमचा आहे. नारळ ठेवून घ्या. पटला मी पण पटान चला नारळ ठेवूया नारळ काय बाकी बरं मास्तरातल्या आज्ञेचे असत मास्तरा हुकूम पडला धाप पण उडायची मागा वाटला काय झाडात गिरांचा हुकूम पडला की काय हा थोडा काय एक एक प्रकार करतात आमचे दात बघून मिळશે पानं लावून घ्यायला गोप्या पानं लाव पानं लाव हा शिरा पडाले अरे पानं धुतलंच की ना कावळं अवघड तसंच असतं बारा बाबाची पानं लावूये बारा बापाची पाच अरे बाबा बारा बापाची ना बारा पाचाची पाच बनल ना कोण शिकलं येणं म्हटलं रेडं वाढलं शिकणारे करता शिकत होतं रे होय रे झाली मी सांगते मी शिकायच सांगते मी म्हटलंय पाना 6 1 2 3 5 1 6 शेवटचा पान काढ मी समोर ठेव नाहीतर काळजी ठीक पडतो मात्र तुमच्या पोरांना कशाची शिक म्हणून काय ठेवला तुझ्या माझ्या समोर ठेव तू माझ्या काय निर्वंशी समजत समोर पुढे ठेव अरे या आड्या उपरी झाला उभ्या उपरी ठेव औषध खावा या का तुझ्या औषध बाबाच्या नावात तुझं होतं समोर ठेव आता धारणा झाली आता आपल्या मनाच्या मनात औषधी बाबाचा तुमच्या माहित देवाचं नाव घ्या होय महाराजा मोठ्यानं म्हणा होय महाराजा होय महाराजा मोठ्यानं म्हटलं ना तर पुढच्या वर्षी नाटकात काम गावचं ना गाण्याला सुरुवात करते अरे बाबा ये बाबा गोप्या खेळ उभा राहा काय माहिती सफारी घातल्यासारखा आकारता माझा नक्की वाटतात तुझ्या टायमात तुझ्या औषध पडवळाची भाजी खाल्ल्या गाण्याला सुरुवात करतोय होय महाराजा मोठ्याने म्हणायचा जय जय महाराजा काय रे तू जन्म किलो तेव्हा आजूबाजू काय भोंगे वाजत होते सामुदायिक पूजा झाली धारणा झाला